पुढची रेसिपी आपण करणार आहोत बेक्ड अलास्का. बेक्ड अलास्का नावावरच खूप इंटरेस्टिंग आणि वेगळी वाटते. हो, ते ऍक्च्युअली बेक्ड अलास्का म्हणजे आपण जे करणार आहोत ना ती फायनल डिश इज गोइंग टू लुक लाईक स्नो पीक्स फ्रॉम अलास्का. आणि ते आपण बेक करणार आहोत म्हणून मग बेक्ड अलास्का त्याचे. व्हेरी इंटरेस्टिंग. त्याचं साहित्य पाहूया. हो, त्याला आपल्याला लागणार आहे व्हॅनिला स्पंज, व्हॅनिला आईस्क्रीम, पिठी साखर, अंड्याचं पांढरं, नंतर कॉफी फ्लेवर्ड लिक्युअर आणि कॉफी डिकॉक्शन म्हणजे कॉफी गरम पाण्यामध्ये घोळवलेली. तर आता आपण काय करणार? आता आपण याचे लेअर्स करायला घेऊया बेक्ड अलास्काचे. तर सर्वप्रथम आपण हा जो केक स्लाइस करून घेतलेला आहे हा म्हणजे कुठलाही व्हॅनिला फ्लेवरचा स्पॉन्ज केक. हो, व्हॅनिला केक फ्लेवरचा स्पॉन्ज कुठेही मिळतो, रेग्युलरली मिळतो तो. आणि तो थिन स्लाइसेस मध्ये कापलेला आहे कारण आपल्याला याच्यामध्ये मेन इन्ग्रेडियंट आईस्क्रीम ठेवायचा आहे. अच्छा, ओके, म्हणजे आईस्क्रीम जास्त आणि केक कमी. त्याच्यामुळे आधी आपण हा बेसला लावून घेणार आहोत केक आणि मग त्याच्यावरती हे जे आपण कॉफीचं डिकॉक्शन करून ठेवलं होतं. डिकॉक्शन म्हणजे गरम पाण्यात थोडीशी कॉफी मिक्स करू. म्हणजे आपली इन्स्टंट कॉफी रेग्युलर आपली असते ती आपण थोडीशी याच्यावरती स्प्रिंकल करणार. म्हणजे कसं केक कोरडा राहत नाही, थोडा मॉइस्ट होतो आणि फ्लेवरही येतो केकला. त्याच्यामध्ये ज्यांना खूप फ्लेवर आवडत असेल कॉफीचा ते थोडं जास्त जास्ती घालू शकतात. आता आपण याच्यावरती आईस्क्रीमचा लेअर देऊया. हे साधं आपलं रेग्युलर व्हॅनिला आईस्क्रीम आहे. रफली अरेंज करायचं आणि व्हॅनिला आईस्क्रीम जेव्हा आपण घेतो तेव्हा एक लक्षात ठेवायचं की ते चांगलं फ्रीज झालेलं पाहिजे कारण आपण हे नंतर ओव्हन मध्ये टाकणार आहोत आईस्क्रीम ओव्हन मध्ये. म्हणून आपण म्हटलं ना की इट इज अ बेक्ड अलास्का म्हणून ते आईस्क्रीम ओव्हन मध्ये टाकणार आहोत. आता काय करूया आपण याच्यावरती अजून एक केकचा लेअर देऊया. ओके, आणि याच्यावरती परत आपलं कॉफीचं डिकॉक्शन घालूया. म्हणजे इथे समजा स्पॉन्ज केकचा कुठला वेगळा फ्लेवर लोकांना आवडत असेल तर तोही आपण घेऊ शकतो का? स्पॉन्ज केकचा याच्यासाठी आपण कारण आपण अलास्का म्हटलंय, अलास्का मध्ये पहिलं प्रथम आपल्याला आठवतं तो बर्फ म्हणून आपण शक्यतो सगळं पांढरं घेतलं याच्यामध्ये. नाहीतर तसं काय व्हेरिएशन करायला गेलं तर दुसरे फ्लेवर्सही घेऊ शकतो पण प्रायमरीली ते पांढरं. ओके, आता ह्याचं काय करणार? आता याच्यावरती आपण एग व्हाईट म्हणजे अंड्याचं पांढरं आणि त्याच्यामध्ये पिठी साखर घालून ते बीट करून मग याच्यावरती ते घालणार आहोत. ओके, मग त्याची तयारी करायला घेऊ. तर आता आपण काय करणार? आता आपण जी एग व्हाईट सेपरेट केलं होतं म्हणजे अंड्याचं पांढरं घेतलं होतं ते एका बोलमध्ये काढून घेऊया. हे किती अंड्यांचं घेतलं? हे दोन अंड्यांचं पांढरं घेतलेलं आहे. आपण मगाशी जो बोल सेट केला त्याच्यासाठी हे दोन अंड्यांचं म्हणजे प्रमाण बरोबर आकारानुसार जरा जास्ती असेल तर आपण तेवढं जास्ती पांढरं घ्यायचं. त्याच्यामध्ये आपण ही पिठी साखर घालूया. एका अंड्याला एक चमचा साखर त्याच्यामुळे आता आपण दोन चमचे साखर घातली याच्यामध्ये आणि आता ते आपण बीट करून घेऊया. ओके, हँड मिक्सर. हो, आता हे आपलं होत आलेलं आहे. हे आपलं झालंय असं समजायचं की जेव्हा आपलं असे पॉइंट्स येतील ना. अच्छा, हा तेव्हा झालंय म्हणून समजायचं. हो, आता हे झालेलं आहे आपलं. आता आपण हे सगळं ह्याच्यावरती ओतूया. ते पूर्णपणे कव्हर पूर्णपणे कव्हर कारण आपल्याला काय ती हीट जी आपण ओव्हन मध्ये टाकणार आहोत ना ती आईस्क्रीम आणि केकला लागायला नकोय म्हणून आपण हे जे आपण कच्चं घेतलं अंडं ते ओव्हनच्या हीट मुळे लगेच शिजणार. आता हे आपलं ओव्हन मध्ये टाकायला तयार झालंय. आणि ओव्हन मध्ये किती वेळ ठेवायचं? ओव्हन मध्ये म्हणजे एक 5 मिनिटं खूप हाय हीट वरती ठेवायचं कारण जास्ती स्लो वरती ठेवलं की परत आईस्क्रीम मेल्ट व्हायला सुरुवात होईल त्याची. बरं, म्हणजे आधी प्रीहीट करून घ्यायचं. आधी प्रीहीट करून घ्यायचा साधारण 200 ते 250 डिग्री वरती आणि 5 मिनिट आणि 5 मिनिटं ठेवायचं किंवा रंग येईपर्यंत थोडासा लाईट ब्राऊन कलर त्याचा आला की मग ते आपण काढूया फ्रीज मध्ये. तर आता आपण हे ओव्हन मध्ये टाकून घेऊया. आपलं बेक्ड अलास्का ओव्हन मधनं असं गरम गरम बाहेर आलेलं आहे. आता पुढे आपण याच्याबरोबर काय करणार? पुढे आता आपण ज्या साहित्यामध्ये बघितलं होतं कॉफी लिक्युअर आपण जी घेतली होती आता कॉफी लिक्युअर म्हणजे कसं असतं असतं अल्कोहोल कंटेंट त्याच्यामध्ये पण आफ्टर डिनर ड्रिंक्स असतात ते तर वेगवेगळ्या फ्लेवर्सची येतात
ऑरेंज येतं. कुठल्याही स्टोर मध्ये मिळू शकेल का? नॉर्मली ही इम्पोर्टेड मिळते, आपल्याकडे अजून एवढे आलेले नाहीये. पण समजा ही अवेलेबल नसेल तर हे असं खायला पण विल इट बी टेस्टी असेल? असं खायलाही चांगलं लागेल आणि इनकेस तुम्हाला त्याला फ्लॅम्बे करायचंच असेल तर तुम्ही आपली रेग्युलर डार्क रम सुद्धा युज करू शकता. अच्छा, ह्याच्या जागी डार्क रम सुद्धा येईल. फक्त याच्याने कॉफीचं फ्लेवर येईल, डार्क रम नाही येणार, नाही एवढंच फक्त. ओके, तर फ्लॅम्बे म्हणजे काय? फ्लॅम्बे म्हणजे आता आपण ही पेटवणार आहोत लिटरली गॅस वरती घेऊन, म्हणजे त्यातली अल्कोहोल तर उडून जाईल, अल्कोहोल उडून बर्न होऊन जाईल सगळी. okay. आणि मग त्या जिवंत फ्लेम्स आपण याच्यावरती पोर करणार आहोत. ओके, तर आपण आता एक अशी खोळगट डाव घ्यायचा आहे पळी अशी, आणि त्याच्यामध्ये आपण ही कॉफी लिक्विअर घालूया, ही एक मोठा स्पून. ओके, आणि आता ही थोडी आपण गरम करणार आहोत. गरम झाली की त्याची अल्कोहोल फ्लेम घेईल आधी, आणि जशी ती फ्लेम घेईल तशी ती बर्न व्हायला लागेल. ती जळू द्यायची. हा, जळू द्यायची. आता ही चांगली फ्लेम लागली आणि आता आपण ती याच्यावरती घालणार आहोत. मी थोडीशी गरम केल्या सर. हो, ओके, म्हणजे त्याचा तो अल्कोहोल कंटेंट सगळा निघून जातो आणि आपलं बेक तलास्का इज रेडी टू इट. ओके, सो आपलं बेक तलास्का आता तयार झालेलं आहे. तुम्ही पटापट त्याचं साहित्य आणि कृती लिहून घ्या. बेक अलास्का बनवण्यासाठी लागणारं साहित्य: व्हॅनिला स्पंज केक, व्हॅनिला आईस्क्रीम, पिठी साखर, अंड्याचा पांढरा बलक, कॉफी फ्लेवर्ड लिक्युअर, गरम पाण्यात कॉफी उकळवून तयार केलेला कॉफी डिकॉक्शन. कृती: प्रथम एका राऊंड मध्ये तळाशी व्हॅनिला स्पंज केकचे तुकडे ठेवावे, त्यावर कॉफी डिकॉक्शन घालावं, त्यावर व्हॅनिला आईस्क्रीम घालावं, त्यावर पुन्हा केक आणि कॉफी डिकॉक्शनचा लेअर करावा. एका बाउल मध्ये 2 अंड्यांचा पांढरा बलक घेऊन त्यामध्ये 2 चमचे पिठी साखर घालून मिश्रण फेटून घ्यावं. हे मिश्रण केक आणि आईस्क्रीम सेट केलेल्या बाउल वर घालावं. प्री हीटेड ओव्हन मध्ये हाय स्पीड ला 5 मिनिटांसाठी मिश्रण बेक करून घ्यावं. कॉफी लिक्युअर एका मोठ्या पळी मध्ये घालून ते गरम करावी आणि डेझर्ट बाउल वर घालून डिश सर्व्ह करावी. I'll be so-